नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो मी द मल्टीटास्किंग विलेजरच्या एका नवीन एपिसोडमध्ये। तर मित्रांनो, आज आपण SMBD कॉलेजपासून आणि नाशिकपासून अगदी जवळ असलेल्या अशा कुणी न पाहिलेल्या धबधब्यावरती जाणार आहे। तर हे जे वॉटरफॉल आहेत, हे वॉटरफॉल शक्यतो कोणाला माहीत नाही आहे, आंबेवाडी आणि कुरुंगवाडीचे। तर ह्या वॉटरफॉलला कदाचित आज पाणी असेल नसेल ती नंतरची गोष्ट आहे, कारण की मॉन्सून स्टार्ट होऊन जस्ट आता हार्डली 10-15 दिवस झाले आहेत। पण इगतपुरी तालुक्यामध्ये मग छानपैकी 5-6 दिवस आता पाऊस पडला आहे। आज संडे असल्यामुळे आज थोडंसं उघडीप दिली आहे पावसाने, कारण पावसाला पण आज सुट्टी घेतली आहे असं मला वाटते। चला तर मग चलो। आंबेवाडी कुरुंगवाडीच्या धबधब्याला जाताना ते जे मध्ये मध्ये एकदम चांगले छोटेसे महाराष्ट्रीयन विलेजेस लागतात आपल्याला, टिपिकल जे सह्याद्रीच्या पायथ्याशी विलेज असतात की कौलारू घरं, आणि इकडे अजूनही बरीचशी जी गावातली संस्कृती आहे ती टिकून आहे। बैलगाड्या, परत तुम्हाला लाकडी वखर, लाकडी नांगर अजूनही इकडे पाहायला भेटतील या भागामध्ये। तर आपण एक घाट चढून एक सपाट पठारावरती आपण सध्या बसलेलो आहे। असं सुंदर असं पठार आहे, आणि माझ्या मागे जे तुम्हाला ढगं दिसत आहेत त्या ढगांमध्ये दडलेलं आहे महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं उंच शिखर कळसुबाई। तर एकदम शांत अशी जागा आहे नाशिककरांसाठी, स्पेशली संडेला जे ट्रेकर्स किंवा जे निसर्गात स्वतःला सामावून घेण्याची इच्छा ठेवतात अशा लोकांसाठी ही जागा एकदमच उत्तम आहे। चला तर मग पुढच्या ट्रेकसाठी निघू। फायनली आता आपण आपल्या डेस्टिनेशनवरती पोहोचलो आहे। हा आंबेवाडीचा जो धबधबा आहे त्याला आपण कम्पेअर करू शकतो महाराष्ट्रातील फेमस धबधबा देवकुंड धबधब्यासोबत। चला तर मल्टीटास्किंग विलेजच्या सगळ्या दर्शकांसाठी सह्याद्रीच्या कुशीत लपलेला हा आंबेवाडीचा धबधबा आहे। खूपच सुंदर असा धबधबा तुम्ही बघू शकता माझ्या मागे। नाशिक पासून हार्डली 40 ते 45 किलोमीटरवरती हा धबधबा आहे। संडेसाठी जे काही माझे मित्र आहेत, डॉक्टर्स असो, इंजिनियर्स, ॲडव्होकेट, ज्यांची धकाधकीची एकदम आपण म्हणतो धकाधकीची लाईफ आहे, त्यांच्यासाठी एकदम माझ्यातर्फे हा नजरेला तुमच्यासाठी पेश आहे सह्याद्रीच्या कुशीत वसलेला आंबेवाडीचा धबधबा।